नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आयचे खबरो. कारवार प्रसिद्ध अशी बारके पुनव उत्साहात साजरी. कारवारच्या माजाळी, मुडगेरी आणि असनोटी गावची होड अशी जात्रा म्हणल्यार मार्के पुनव. या वर्साक या मार्के पुनवची जात्रा म्हणल्यार भांडी जात्रा 6 फेब्रुवारीक मोठ्या उत्साहात साजरी जाली. माजाळी गावात जावच्या या भांडी जात्रेक प्रति वर्षाप्रमाणे 2 भांड फुलां सजवून आणि हजारांशी दिवसकांनील्या उपस्थितीत ही भांडी जात्रा पार पाडली. तसेच असनोटी ग्रामदेव श्री रामनाथ देवस्थानाकडच्यान फुलां सजवून भांड आरव श्री गणपती आणि महामाया देवळाकडे पर्यंत वचून शेकड्यांशी दिवसकांनी आणि भक्ताल्या अलोट अशा गर्देन श्री गणपती आणि श्री महामाया देवीले दर्शन घेऊन भक्त कृतार्थ झाले. आणि या वर्षाची मार्के पुनव म्हणल्यार भांडी जात्रा उत्साहात साजरी झाली. कारवारात काँग्रेस मुखंडान केलो बीजेपी विरुद्ध आंदोलन. कारवार काँग्रेस पक्षा वतीन पक्ष मुखंडान कारवार शहराच्या LIC कार्यालया मुखार आंदोलन करून केंद्र सरकाराविरुद्ध धिक्काराची घोषणा दितेर अदानी शेअर घोटाळा प्रकरणाची निष्पात चौकशी करून न्याय मागसाठीर हे आंदोलन आशिल्ले असे म्हणले. काँग्रेस जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वात हे आंदोलन जाल्ले. अखेर जिल्हाधिकारी कार्यालयात वचून जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टी हेमका निवेदन सादर केला असे प्रसार माध्यमाक कळयला. बीजेपी सरकार के बीजेपी सरकार के LIC ಖಾಸಗೀಕರಣ ಮಾಡಲು ಹೊರಟಿರುವ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮೋದಿ ನೇತೃತ್ವದ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಉಳಿಸಿ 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 ಕೇಂದ್ರ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಕೇಂದ್ರ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಉಳಿಸಿ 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 ಉಳಿಸಿ. जोयडा, जगलबेट आणि शिंगरगाव महालक्ष्मी मंदिरात वार्षिक उत्सव कार्यक्रम. जोयडा, जगलबेट आणि शिंगरगावच्या श्री महालक्ष्मी जात्रेक आता 1 वर्ष पूर्ण झाला. आता दोन्ही लक्ष्मी देवीचो वार्षिकोत्सवाचो कार्यक्रम सादर जातलो. तितूंतलो जगलबेट महालक्ष्मी मंदिरात बुधवार 8 फेब्रुवारीक हो कार्यक्रम तर शिंगरगाव महालक्ष्मी मंदिरात 15 फेब्रुवारीक हो कार्यक्रम जातलो. त्या दिवस देवीक उठबडचो कार्यक्रम जातलो. त्या निमित्तान दोन्ही गावच्या भक्तान या दोन्ही देवील्या उत्सव कार्यक्रमात सहभागी जाऊन हो उत्सव यशस्वी करचो असे आवाहन उत्सव आयोजक समितीन जाहीर केले असे प्रसार माध्यमाक कळयला. श्री रामनाथ प्रसन्न श्री रामनाथ देवाच्या चरणी लीन होऊन रंगदेवतेस आणि श्री सातेरी देवीस नमन करून उपस्थित सुजाण रसिकांना मानाचा मुद्रा करून श्री घरवै पुरुषी देवाच्या अष्टबंधन आणि लिंग प्रतिष्ठापनानिमित्त श्री जय भारत नवनाट्य मंडळ वांगड माजाळी सहर्ष सादर करीत आहोत. श्री विकास देसाई यांच्या हस्तलेखणीतून उतरलेलं 3 अंकी मराठी नाटक भूक मायेची या नाटपुष्पात भाग घेणारे भाग्यवंत कलाकार दादा संतोष पवार, रवी विठोबा पवार, गुलाबराव साईश पवार, अरुण प्रकाश पवार, धनराज ब्रिजेश पवार, नाना विनायक राणे, श्याम प्रशांत पवार, सावित्री निवेदिता पुणेकर, कोमल ममता जाधव. या नाटकाचा प्रयोग 9 फेब्रुवारी 2023 रोजी रात्र 10 वाजता वांगड माजाळी येथे सादर होणार आहे.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था दिले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचं तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.